करियसी सतरे केते महान केते करियान मलाई ये जन्म मुके बाल्य काल देखि नाही माता मुखम हुई हेले धरती मन मधुमल परसरे कि कच के चली भूली जाची मोर पिकाता तकू स्नेह प्रेम करुण सागरी हे मोर जन्म मटी चिर नमस्या पिलार देलु माम करे कि पाठ पढुची केबेले जाय नाही निज राज्य मु हेले काई मम्मा मते बारंबार कमरत चत कर पाई कर हेची मोर राज्य निश्चय बाहर जीवी एई मुहूर्त ता देरी कहीं की सुबह बेला देखी बाहर विजय मनर तहरा नथा एटी भया होई उता बेगमान दिव्य ज्योति कारण नाना चलो तिनी जगमान दिव्य ज्योति कारण नाना घरे राहिणा सारी विद्या संपना आनंद मने चली जातिनी जगना ज्येष्ठ भाई मरा अजय कुमारा तक संगे भेटा होई बमहरा हे अकुला ममान दिव्य जगनानंद चलतिनी जगवान दिव्य ज्योति कारण नाना देवांचे मला असता चले बाणणी काका नक्की वगैरे प्रतिबिंबित आहे सातिकी चाटली जाती रंगांची तार सांगकू ए निमिसारे निमतरे प्रस्फुट किसमराची चरा मला बसलासी ए चतुर्पास सरवको पिछे तकडची सते प्रकृती राण्याची पुष्पबिंबित आहे कहा विचारतो हेले कहा बाई नवभद्र विसा जेचे भाग्यवान बातवस्त सच्चित आहे साथे किती प्रकंट कशाची चन्यासा प्रियतमा चन्यासा अरे एक अनुभव व्हायची मत कोणी केते नाही केते नाला केते राज्य पारे की मन राज्य की जोड पडिबो वर्तमान मु ए जंगल मध्ये रे ता डेरी करची काय की निश्चय बाहर जीवी एही मुहूर्त रे ता डेरी काय की संध्यागत प्राय एही दसम मुहूर्त ए समर्थ भाई जो विजय निज राज्य मध्ये